तो अभी हम आजोड़ विलेज में आ गए हैं। एकदम निसर्ग के सानिध्य में बसा हुआ, पूरे बगीचे से भरपूर। आणि एस टी तुला नाही आलं काहीतरी और ये फर्नस जिसे हिंदी में कटहल कहते हैं, देखो ये इसकी जड़ में लगा हुआ है ये कटहल फर्नस। दोनों तरफ और ये हमारा कमरा, डबल बेड। और ये हमारे साहब ने अपने कपड़े निकाल दिए हैं हमेशा की तरह, और सो जाएंगे, लुंगी पहनेंगे और खा के सो जाएंगे। और ये तीन बिछड़े हुए दोस्त लोग आज पूरी रात चर्चा करेंगे। एक ने तो अपने कपड़े भी निकाल दिए हैं पूरी तैयारी के साथ। चलो अच्छा है, लेकिन हाँ अच्छा है, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है। अभी यहाँ हम पहुँच गए हैं और पहुँचने के बाद अपने रूम का कब्जा ले लिए हैं। अब यहाँ पे हम थोड़ा आराम करेंगे, उसके बाद खाएंगे पिएंगे, और उसके बाद घूमना तो कुछ है नहीं, बस दोस्तों के साथ बातचीत करना है बस, फिर आपको दिखाते रहेंगे। थैंक यू। चा माइक है। आज दिनांक 18/6/2024 रोजी आम्ही इथे आजोळ खोपलीजवळ आलो आहोत। येण्याचा उद्देश एकच, आमचे परम मित्र, माझा बॅचमेट डॉक्टर अमर प्रभाकर पाटील यांचा वाढदिवस, यांचा वाढदिवस काल 16 तारखेला। अमर पाटील हे 55 वर्षाचे झाले आहेत, वाटत नाही त्यांच्या असं वाटत नाही। हां, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज एक मोठी पार्टी ठेवली होती आजोळला, तर आम्हा सगळ्यांना क्लासमेटला त्यांनी आमंत्रण दिलेलं आहे इकडे। तर कशा करणार, अमरने येथे एक मोठसं जंगी पार्टी, आमची गावठी शाळा, याच्यावरती बालमोहन नाही, तर अमरने जंगी पार्टी ते आजोळ इथे ठेवलेली आहे। तर सगळे एकदम अमर आहे, कुठे पण अमर, विलीन, राजेश सगळे उपस्थित आहे या सत्यवाचनाला।
सत्यवचनी माणसाला सत्यच बोललं पाहिजे. हा माणसाचा बर्थडे आम्ही साजरा करतोय, आम्ही सगळे एकत्र आलोय, आम्ही त्याचा वाढदिवस साजरा करतोय. सत्यवचनी माणसा सत्य बोल. तुम्ही जरी साजरे करत असाल तर त्याचे पेमेंट सगळं अमर पाटील करणार आहेत. होय, पुढच्या वर्षी. हा, पुढच्या जन्मी म्हण असं पुढच्या वर्षी परत सांग. तू बोल तरी, मीच आहे अमर पाटील. तो अमर, अमर कुठे गेला? अमर, अमर दिसत नाही कुठे. तर अमर जरी 56 वर्ष झाला असेल तरी 56 वर्ष कमी कर रे, कोणतरी एखादी 54 ची निघून जाईल. अच्छा, 55 वर्ष झाला असेल. सगळ्यात आमच्या वर्गातला लहान, पण आता लहान राहिला नाहीये. सगळ्यात लहान दुसरा. 55 वर्षात, 56 वर्षात पदार्पण केलेलं आहे. कुठल्या अँगलने वाटत नाहीये. शरीर मजबूत. तर आज आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. आता केक कटिंग सेरेमनी होणार आहे, त्याच्यामध्ये अमर सगळ्यांना केक भरवणार आहे. आणि त्याच्यानंतर अमरने जर पैसे पार्टी नाही दिली तर धरणात बुडवणार आहे. अभिनय त्याने केलेला आहे. आणि हे सगळं आपल्या आमच्या मित्रांना माहिती असत. नंतर आम्ही धरणावर फिरायला जाणार आहोत. पंचायत पाणी नाहीये, धरणात पाणी नाहीये, पण अमरने अजित पवारचे असीम चाहते आहेत ते. अजित पवारशी कॉन्टॅक्ट केलाय. चला चहा पिणं महत्त्वाचं. चहा, चाय की चहा है. हरियाली का सगळं मग बोला तरी नाही आहे, पण करतो इथून पाठवतो. बर्थडे बॉयने अभी पाणी पिया है, उसको पसीना आया है. अभी पार्टी देना है और इन लोग क्या मांगते है मालूम नहीं. भाई चाकू लाओ. चाकू उसके ऊपर फोल्ड करना है. फोल्ड करना चाकू. क्या करते हैं? ये नकोस खाली खाली सांडेल रे. नहीं काटना से बंद. हां काट दे रे, डिश दे रे. हां ट्रे दिला तरी चालेल. ठीक आहे. तारीख आहे 18 जून 2023. आणि जस्ट 2 दिवसापूर्वी आमचा सगळ्यांचा लाडका मित्र गडगडाटी हास्याचा अमर, हे बघा इथे आहे डॉक्टर अमर पाटील, यांचा 2 दिवसापूर्वी वाढदिवस झाला. आणि आमच्यात तो सगळ्यात भव्य असूनही आमच्यात सगळ्यात लहान आहे. आणि 16 जूनला तो 55 वर्ष पूर्ण झालेला आहे. तर आज आम्ही सगळे मित्र इथे आहोत. बघा सगळ्यांना बघा, डॉक्टर मिलिंद पाटील, डॉक्टर अमर पाटील, डॉक्टर दीपक रेवणकर, डॉक्टर अरुण कुची, स्वतः डॉक्टर जयनाथ मौर्य, डॉक्टर राजेश खोले आणि मी. तर आज आम्ही इथे उम्र बचपन की और दिल बचपन का. ॲब्सोल्युटली राईट. तर हा त्याचा केक, सुंदर केक जरा बघा. तर या केकचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या अमरला रसमलाईची खूप आवड आहे. तर हा रसमलाई पासून तयार केलेला केक आहे. आम्ही पण आज पहिल्यांदाच ट्राय करणार आहोत. आणि आम्ही आज लोणावळ्यामध्ये इमॅजिकाच्या बाजूला आजोळ नावाचा खूप सुंदर होमस्टे आहे तिकडे आलोय. आणि तिथे आज आमचा हा दिवस छान साजरा होतोय. आणि त्याच निमित्ताने आम्ही अमरचा वाढदिवस पण साजरा करतो. कॅमेरामन जयनाथ मौर्य के साथ अमर पाटील. अमर पाटील परसो तक तो देखो आप या पुढे या समोर ना फोटो काढणार. काढो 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 सर. मिलिंद तू बाजू में साइड एक सर हे काढू ना. ते राहून दे ना, मला दूर ठेवून हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे. अमरला त्याच्यातली रसमलाई आवडते. रसमलाई अमरसाठी खास.
असंच तुझ्या आयुष्यामध्ये वेगवेगळे रस संपूर्ण जीवन भर राहू देत. आता हा चार पाच वेळ बोलल सर. असंच फौजी आणि एनसीची तुझ्या आयुष्यामध्ये भरपूर रस, जीवनातले सर्व रस तुला मिळू देत. इकडे बघ, दोघांनी इकडे बघा. थँक्यू मिलिंद, तू बरोबर नाही सगळे माझ्या मीच करायचं रसमलाई. ए रसमलाई मला पाहिजे. कुठे रसमलाई आहे? सुंदर आहे रसमलाई. पहिले मित्र बघितले मरी इथली मिठाई काय आवडली. बर्थडे बॉय ने खाया. ए बाजू ता माता माझा नंबर. ए काटो बहुत अच्छा आहे. मला वाटलं इथे खोबरीत कसला केक मिळणार. घे ना, मी बाकीच मी खातो. आणि तुम्ही हे खाल्ल्यावर वरती केक चार मिळणार होता. अरे बरोबर भजी आहे. बरं एक मी एक काम करतो, एक तुकडा काढतो, त्या दोन मुलांना पाठवतो. बस बस घेतो.